नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितो महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे पदत्वेशकायो नमस्ते नमस्ते प्रभो शक्तिमान हिन्दुराष्ट्राङ्गभूता इमे सादरं त्वां नमामो वयम् त्वदीयाय कार्याय बद्धागतीयं शुभामाशिषं देहि तत्पूर्तये अजेयं च विश्वस्य देहि शक्तिं सुशीलं जगत्येनं राम भवे श्रुतं चैव यत्नन्तकाकीर्णमार्गं स्वयं स्वीकृतं नः सुगं कार्ये समुत्कर्षणं श्रेयसस्येकमुत्क्रं परं साधनं नाम वीरव्रतम् तदन्तः स्फुरत्वक्षया ध्येयनिष्ठा रदन्तः प्रजागर्तुति चिन्तिगम्बरे मनो विनोदं हेतु अस्मि जदा भुजङ्ग पिङ्गला स्फुरत्तनामणि प्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधोमुखे मदन्त सिन्दूरस्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी ॐ नमः शिवाय सदाशिवं भजाम्यहं सदाशिवं भजाम्यहं ॐ नमः शिवाय भारत माता की जय। नाव काय तुमचं? माझं माई गुरुजी म्हणून मला इथे ओळखतात 22 वर्षापासून इथे आहे सर आणि हे सगळं मी शिकवलं इथे आणि भाऊ पण तिथे आहे इथे मी सर योगा आणि संस्कृत शिकवतो आरती आणि कुठे आहेत तुमचे शिष्य? सर इथे तर माझे कमीत कमी 2 लाख पर्यंत यस आणि आयुर्वेदिक मला इथे 20 वर्ष झाले. नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितो महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे पदत्वेशकायो नमस्ते नमस्ते प्रभो शक्तिमान हिन्दुराष्ट्राङ्गभूता इमे सादरं त्वां नमामो वयम् त्वदीयाय कार्याय बद्धागतीयं शुभामाशिषं देहि तत्पूर्तये अजेयं च विश्वस्य देहि शक्तिं सुशीलं जगत्